नमस्कार. होळी म्हटलं की महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरामध्ये केली जाते ती म्हणजे पुरणाची पोळी. सगळ्यांची आवडती, एकदम जुनी आणि पारंपरिक अशी गुळाची रेसिपी. पुरणपोळी हा सगळ्यांच्या आवडीचा असा एक मस्त असा गुळाचा पदार्थ आहे. पण आपण नेहमी ही पुरणपोळी गव्हाचं पीठ किंवा मैदा वापरून करतो. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मैदा किंवा गव्हाचं पीठ न वापरता पुरणपोळी कशी करायची ते दाखवलेलं आहे. पुरण पण एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. परफेक्ट पुरण तुम्ही कसं करू शकता हे पण दाखवलेलं आहे. खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे. खूप डिटेलमध्ये तुम्हाला मी समजावून सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता किती मस्त अगदी अशी पुरणपोळी झालेली आहे. दुधासोबत किंवा कटाच्या आमटीसोबत तुम्ही ही पुरणपोळी खाऊ शकता. आता होळी जवळच आलेली आहे, त्यामुळे प्रत्येक घराघरामध्ये पुरणपोळी ही होणारच आहे. पण आपण आज ही एकदम हेल्दी अशी पुरणपोळी करणार आहोत, कारण इथं आपण मैदा किंवा गव्हाचं पीठ अजिबात वापरणार नाही आहोत. तर इथं मी काय केलेलं आहे तर 1 कप चण्याची डाळ स्वच्छ धुवून रात्रभर भिजवत ठेवलेली आहे. ही बघा, बरोबर मेजरिंग कपने 1 कप ही चण्याची डाळ आहे, रात्रभर भिजवत ठेवलेली आहे. कुकरमध्ये काढून घेतलेली आहे आणि जेवढी चण्याची डाळ आहे त्याच्या अंगाबरोबरच मी पाणी ठेवलेलं आहे. आणि या कुकरला मी मीडियम गॅस फ्लेमवर 8 ते 10 शिट्ट्या दिलेल्या आहेत. हे बघा, तर 8 ते 10 शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर इथं मी काय घेतलेलं आहे तर हा घेतलेला आहे मी चिरोटी रवा. तर आजच्या ह्या पुरणपोळ्या आपण रव्यापासून करणार आहोत. एकदम फाईन रवा असतो तो घ्यायचा आणि तो मी मिक्सचर जारमध्ये फिरवून घेतलेला आहे, म्हणजे त्याचं चांगलं असं पीठ तयार होईल. तर रव्यापासूनसुद्धा आपण खूप छान अशा एकदम खुसखुशीत अशा पुरणपोळ्या तयार करू शकतो. कोणाला असं कळणारच नाही की ह्या मैदा किंवा गव्हाचं पीठ न वापरता केलेले आहेत. तर हे बघा, रव्याचं मी एकदम असं बारीक असं पीठ करून घेतलेलं आहे आणि ते मी एका ताटलीमध्ये काढून घेतलेलं, एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे तुम्हाला हे पीठ. आणि नंतर मग याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद थोडी जास्त घालायची आपल्याला. 1 पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि 2 चमचे याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तर खूप सुंदर अशी आपली ही पुरणपोळी तयार होते. आणि सगळं हे जे आहे ते रव्याला छान अगदी मी असं रव्यामध्ये एकत्र करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये थोडं पाणी घालून मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे. हे बघा, छान अगदी मळून घेतलं. एकदम त्याला प्रेस करून मी अजून त्याला एकदम मऊसूत करून घेतलेलं आहे. हे बघा, असं केल्याने मस्त एकदम मऊसूत असं पीठ तयार होतं. आणि याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आपण नेहमी जो मैदा किंवा गव्हाचं पीठ भिजवतो त्याच्यापेक्षा थोडा सैलसर असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि झाकून 10 मिनटासाठी तसंच ठेवून दिलेलं आहे. तर इथं मी 1 कप किसलेला गूळ घेतलेला आहे. जेवढी तुम्ही सुकी चणा डाळ घ्याल तेवढंच तुम्हाला किसलेलं गूळ घ्यायचं आहे. हे पुरण बनवण्याचं प्रमाण आहे. आणि याच्यामध्ये मी 1 चमचा साखर घातलेली आहे. याच्यामुळे काय होईल की पुरणाची चव आहे ना ती अजून मस्त होईल. तर इथं मी 8 ते 10 वेलदोडे सोलून घेतलेले आहेत आणि 1 छोटा जायफळाचा तुकडा घेतलेला आहे आणि त्याची मस्त अशी मी पूड करून घेतलेली आहे. ही बघा, वेलदोडा आणि जायफळ हे दोन्ही वापरायचं आहे. यानेच पुरणाची टेस्ट आहे ती खूप छान येते. जायफळ आवर्जून वापरा. 8 ते 10 शिट्ट्या मी कुकरला मीडियम गॅस फ्लेमवर करून घेतलेल्या आहे. आणि कुकरची हवा रिलीज करून कुकर गार झाल्यानंतर हा मी ओपन केलेला आहे. हे बघा, मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. डाळ शिजली कसं समजायचं तर ती डाळ फुटते. तर ती फुटलेली असेल तर तेव्हा समजायचं की आपली परफेक्ट डाळ शिजलेली आहे. एक्स्ट्रा थोडंसं पाणी होतं ते मी काढून टाकलेलं आहे. डाळीमध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही आहे. पाणी असेल तर ते काढून टाकायचं आणि त्याची एखादी मस्त अशी आमटी बनवायची. आणि नंतर मग आपण मगाशी जे गूळ काढून ठेवलेलं आहे ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. डाळ गरम असतानाच आपल्याला याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. वेलची आणि जायफळाची पूड ती ॲड केलेली आहे. आणि 1 पाव चमचा मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे. आणि छान अगदी हे एकत्र करून घेतलेलं आहे. डाळ गरम आहे त्यामुळे लगेच गूळ वितळण्यास फार मदत होते. तर इथं कुठला चिकीचा वगैरे गूळ वापरायचा नाही आहे. नॉर्मल जो गूळ आहे तोच वापरायचा आहे. आणि मस्त डाळीमध्ये गूळ एकत्र करून घ्यायचा आहे. हे बघा,
आणि नंतर मग मी हा कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि स्लो गॅस फ्लेमवरच आपल्याला हे जे डाळ आणि गुळ आहे ते छान अगदी शिजवून घ्यायचं आहे. तर थोड्या वेळाने बघू शकता तुम्ही की गुळ हा वितळून जाईल, डाळीमध्ये मस्त असा एकत्र होईल. तर अजून एक इथं गोष्ट करायची आहे, तर हा जो पोटॅटो स्मॅशर आहे तर तो इथं मी वापरलेला आहे आणि त्याने ही सगळी डाळ आहे ती मस्त अशी स्मॅश करून घेतली. याने काय होईल की आपल्याला झटपट असं एकदम बारीक असं एकदम फाईन असं आपल्याला इथं पुरण तयार करता येईल. तर मध्ये मध्ये मी चमच्याने एकत्र करत होते आणि मध्ये मध्ये प्रेस करून हे असं पीठ मस्त असं पुरण जे आहे ते मी प्रेस करून घेत होते. हे बघा, ते एक 10 मिनिटांनी तुम्ही बघू शकता सतत मिक्स केल्यानंतर आणि असं घोटून घेतल्यानंतर मस्त असं आपलं हे पुरण एकदम फाईन असं पुरण तयार झालेलं आहे. याने आपलं मस्त एकदम एकदम बारीक असं आपलं छान असं पुरण याने तयार होतं. तर पुरण झालं कसं हे समजायचं, तर त्याच्यामध्ये असा चमचा ठेवायचा, तो जर स्ट्रेट उभा राहत असेल तर समजायचं की आपलं पुरण झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर पुरण बघा मी इथं बाजूला काढून घेतलेलं आहे. मस्त असं आपल्याला एकदम छान असं पुरण इथं तयार झालेलं आहे. तुम्ही या पुरणापासून डायरेक्ट पुरणपोळ्या करू शकता. पण जर वाटत असेल की कुठंतरी दाणा राहिला आहे किंवा थोडंसं जाडसर राहिलं आहे असं वाटत असेल तर मग आपण हे पुरण जे आहे ते आपल्या रेग्युलर पुरणाच्या जाळीने असं व्यवस्थित प्रेस करून घोटून घ्यायचं आहे. तर असं एक वाटी घ्यायची आहे आणि गरम गरम असतानाच पुरण हे असं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. वाटीने छान अगदी प्रेस करून मस्त असं हे पुरण जे आहे ते आपल्याला व्यवस्थित झारून घ्यायचं आहे. तर गरम गरम असताना केल्यामुळे काय होतं की झटपट होतं, एकदम 5 ते 10 मिनटामध्ये मस्त असं हे पुरण झारून तयार होतं आणि एकदम छान अगदी परफेक्ट असं आपल्याला इथं पुरण भेटतं. तर एक 5-1 मिनटामध्ये माझं हे पुरण झारून झालेलं आहे आणि बघू शकता किती छान अगदी असं पुरण तयार झालेलं आहे परफेक्ट. असं पुरण तयार केल्यामुळे हे जे पुरण आहे ते पूर्णपणे पुरणपोळीमध्ये पूर्ण आतमध्ये पसरतं, मध्ये अडकून वगैरे राहत नाही. पूर्ण पुरणपोळीभर हे जे पुरण आहे ते पसरतं. तर मस्तपैकी बघा आपलं हे पुरण इथं तयार झालेलं आहे परफेक्ट. तर छान असं हे एकदम सॉफ्ट असं आपलं हे पुरण इथं तयार झालेलं आहे, मस्त एकदम. तर आता पुरण करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही किती छान असा पुरणाचा गोळा झालेला आहे. फ्रीजमध्ये ठेवू शकता हवाबंद डब्यामध्ये 8 दिवस आणि वाटेल तेव्हाही तुम्ही याच्या पुरणपोळ्या करू शकता. आरामात टिकतं हे 8 दिवस. तर छान असं पुरण करून झाल्यानंतर आता पिठाकडे वळूया. तर रवा आहे 10 मिनटं भिजत ठेवल्यानंतर बघू शकता थोडासा घट्ट झालेला आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि अजून हे पीठ सैल करून घ्यायचं. हे बघा दाखवल्याप्रमाणे ओढून हे पीठ जे आहे ते सैल करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे एक फार महत्त्वाची टीप आहे, ती म्हणजे की हे जे पीठ आहे ते आपल्याला थोडंसं सैलसरच पाहिजे. घट्ट पिठाच्या या पुरणपोळ्या होत नाही, कारण हा रवा आहे, त्यामुळे थोडं सैल करून घ्यायचं आहे पीठ आपल्याला पाणी घालून व्यवस्थित आणि नंतर मग याची पुरणपोळी करायला घ्यायची आहे. तर थोडा पिठाचा गोळा मी घेतलेला आहे आणि ही बघा याची मी अशी वाटी करून घेतलेली आहे. जशी आपण मोदकाची पारी करतो ना तसंच सेम याची अशी वाटी करून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये पुरण भरायचं आहे आपल्याला. तर थोडं जास्त पुरण घ्यायचं आहे आणि असं हे वाटीमध्ये ठेवायचं आहे आणि पुरण मध्ये मध्ये दाबत आणि वाटी आपल्याला वरती घ्यायची आहे. पुरण मध्ये मध्ये दाबून घ्यायचं आहे आणि वाटी जी आहे ती साईडने थोडी वरती करून घ्यायची आहे. हे बघा आणि दाखवल्याप्रमाणे बंद करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचे जे पीठ आहे ते काढून टाकायचं आहे आणि उरलेलं पीठ तिथे आपल्याला सील करून घ्यायचं आहे आणि असं हाताने थोडंसं पसरवून घ्यायचं आहे सुरुवातीला. याने काय होतं की पुरण मस्त पूर्णपणे पुरणपोळीभर पसरतं. तर असं थोडंसं हाताने पसरवून घ्यायचं आहे आणि इथं मी थोडंसं लाटण्यासाठी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर गव्हाचं पीठ थोडंसं घ्यायचं आणि ही पुरणपोळी आहे ती लाटून घ्यायची आहे. पीठ आपण थोडंसं सैल ठेवल्यामुळे ही परफेक्ट लाटली जाते. समजा पीठ सैल नसेल तर ही मध्ये पुरणपोळी फाटते, त्यामुळे पीठ थोडं सैल ठेवायचं आहे आपल्याला. ही बघा मस्त अशी आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे. पुरण पण पूर्ण पुरणपोळीभर पसरलेलं आहे परफेक्ट. आता तवा गरम करून घेतलेला आहे आणि गरम गरम तव्यावर ही आपल्याला पुरणपोळी घालायची आहे.
आणि 2 ते 3 सेकंदानंतर लगेच आपल्याला ही पलटवून घ्यायची आहे। गॅसची फ्लेम यावेळी फुलच ठेवायची आहे आणि कडेने असं कॉटनच्या फडक्याने दाबत याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। म्हणजे कडा असतात ना ते छान अगदी मस्त अशा भाजल्या जातात आणि पुरणपोळी फुगायला पण याने मदत होते। आणि हे भाजून झाल्यानंतर मग पलटवून घ्यायची आहे आणि पलटवल्यानंतर सुद्धा आपल्याला अशीच कडा दाबत ही पुरणपोळी भाजून घ्यायची आहे। बघू शकता तुम्ही किती मस्त अशी पुरणपोळी फुगलेली आहे। आता गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे। तर तव्यावर पुरणपोळी असतानाच आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, त्यामुळे एकदम खमंग अशी पुरणपोळी तयार होते। किती मस्त फुगलेली आहे, किती छान झालेली आहे पुरणपोळी तुम्ही बघू शकता। नंतर असं एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये कॉटनचा फडका ठेवून त्याच्यावरती पुरणपोळी ठेवून ते भांड्याचं झाकण जे आहे ते आपल्याला लगेच लावून घ्यायचं आहे। तर याने काय होते की एकदम आपली सॉफ्ट अशी पुरणपोळी तयार होते। जर तुम्ही पुरणपोळी गरम अशी बंद करून ठेवली तर त्याने काय होतं की ते आतमध्येच गरम राहते आणि त्याच्यामुळे ती एकदम अशी सॉफ्ट होते आणि एकदम सुपर सॉफ्ट अशा आपल्या मग पुरणपोळ्या तयार होतात। तर अशाच प्रकारे मी सगळ्या पुरणपोळ्या ह्या करून घेतलेल्या आहेत। तुम्ही जर कोणालाही खायला दिले तर त्याला कळणारच नाही की तुम्ही ही रव्यापासून पुरणपोळी केलेली आहे। एकदम हेल्दी अशी ही पुरणपोळी आहे। बघू शकता किती मस्त अशा ह्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत, एकदम परफेक्ट। तर ह्या होळीला ही हेल्दी पुरणपोळीची रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा। जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।